Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the third lecture about the chapter Sequence and Series. This is part of video lecture series about SSC Mathematics. I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. So in the previous two lectures, we were mainly working on arithmetic progressions, right, which is in short denoted by AP. In 1 minute I will revise what is the definition. If you take any sequence Tn, right, Tn, you know what is this general term we are writing, nth term. Nth term is called general term. Why this is general term? Because when you put different values of n, you will get specific terms. आपण हा जो काही टी एनचा फॉर्म्युला असेल त्याच्यामध्ये एनच्या व्हॅल्यू टाकत गेलो की मला पर्टिक्युलर टर्म्स मिळतात. म्हणजे आता समजा टी एन म्हणजे सपोज आय गिव्ह यू टी एन इज 4n-3 फॉर ऑल एन belonging to capital N. I will expand this. Okay, now here what happens, this is the general formula. Nth term is a general formula. Now when you want to calculate say T3, what I will do, put 3 in place of n, so it will be 4n minus 3. That means it is 4 into 3 minus 3, which is 12 minus 3, which is 9. If I want to calculate T100, that means I have to put 100 in this position, in the place of n. nच्या ऐवजी मी 100 टाकायचं. म्हणजेच काय मिळतं मला, 4 into 100 minus 3, म्हणजेच काय झालं, 397. सो मला कुठलीही टर्म मिळू शकते याच्यामध्ये एनची पर्टिक्युलर व्हॅल्यू टाकल्यामुळे, म्हणून ह्याला जनरल फॉर्म्युला म्हणतात, जनरल टर्म ऑफ अरिथमॅटिक प्रोग्रेशन. nth टर्म ज्यावेळी लिहिता, मग ते अरिथमॅटिक प्रोग्रेशन असो किंवा आपण पुढे शिकणार असणार ते जॉमेट्रिक प्रोग्रेशन असो, हार्मोनिक प्रोग्रेशन असो, अरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन असो, nth टर्म इज कॉल्ड जनरल टर्म. व्हॉट इज दिस nth टर्म कॉल्ड? दिस इज कॉल्ड जनरल टर्म. वाय जनरल? कारण ह्याच्यामध्ये कुठलाही एन पर्टिक्युलर आपण व्हॅल्यू वापरतच नाही होत. जनरल टर्ममध्ये एनची पर्टिक्युलर व्हॅल्यू टाकल्यानंतर मला पर्टिक्युलर टर्म मिळणार. 7वी टर्म, मग n 7 टाका. 10वी टर्म n 10 टाका याच्यामध्ये, म्हणजे 4 into 10 minus 3, 40 वजा 3 37, ही त्याची 10वी टर्म होती. हे त्यातलं आधी आपल्याला कळलं पाहिजे. आणि मग आपण काय म्हणतो की फॉर ऑल n बिलॉंगिंग टू सेट ऑफ नॅचरल नंबर्स, सपोज Tn+1 minus Tn इज कॉन्स्टंट. ओके, म्हणजेच काय, n+1th टर्म मायनस nth टर्म, म्हणजेच 2 कॉन्झिक्युटिव्ह टर्म्सची वजाबाकी, ती सुद्धा पुढची टर्म मायनस आधीची टर्म. किंवा हे असं पण लिहिता येईल तुम्हाला, Tn मायनस, मग Tn ही nth टर्म झाली, त्याच्या आधीची कोणती, n-1th टर्म. हे पण सेम आहे ते. आणि हे फॉर ऑल n आहे. कुठलाही n घेतला तर nवी टर्म आणि त्याच्या आधीची टर्म यांचा डिफरन्स, किंवा इथे मी n+1th टर्म घेतलं, दोन्ही त्याच्या व्याख्या म्हणून त्या बरोबर आहे. आणि मग अरिथमॅटिक प्रोग्रेशनचा ज्या वेळी विषय येतो त्यावेळी वी आर इंटरेस्टेड इन ओनली 2 व्हॅल्यूज. वन इज ए, विच इज द फर्स्ट टर्म ऑफ एपी. ए इज फर्स्ट टर्म ऑफ अरिथमॅटिक प्रोग्रेशन. आणि डी जे आहे दॅट इज कॉमन डिफरन्स. when you know these two terms in case of arithmetic progression, in general any problem we can solve, common term and a and d. So whenever first term is a, next term will be a plus d, त्याच्या पुढची टर्म होणार a plus 2d, त्याच्या पुढची टर्म होणार a plus 3d and so on, this will go on. म्हणून काल आपण डेव्हलप केलंय पूर्वीच्या 2 लेक्चर्समध्ये की व्हॉट इज द nth टर्म ऑफ अरिथमॅटिक प्रोग्रेशन, Tn. त्याचा फॉर्म्युला काय, तर a plus n-1 into d. आणि सम ऑफ n टर्म्स, त्याचा फॉर्म्युला एक डेव्हलप केला आपण, n/2 इंटू ब्रॅकेट काय येणार बघा, 2a प्लस n-1 इंटू d, असं तुम्हाला ते मिळतं. ह्या 2 फॉर्म्युले. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, खूप वेळा अरिथमॅटिक प्रोग्रेशनचे प्रॉब्लेम्स करताना मला असे प्रॉब्लेम्स असतात की 3 टर्म्स आर इन अरिथमॅटिक प्रोग्रेशन सॅटिस्फाईंग सर्टन कंडिशन्स, देन व्हॉट आर दोज टर्म्स. किंवा 4 टर्म्स आहेत अरिथमॅटिक प्रोग्रेशन, त्यांच्यावर काही कंडिशन्स तुम्हाला दिलेले असतात, युजिंग दोज कंडिशन्स यू हॅव टू फाइंड दोज टर्म्स. सो अशा प्रत्येक वेळी आपण काय करायचं असतं की whenever they ask you the problem on 3 terms, this is all about AP, 3 terms of AP,
and if there is any problem related with 3 terms of AP, generally the terms आपण conveniently अशा घेऊ शकतो, A minus D, A आणि A plus D. नंतर 4 टर्म्सचा जर प्रॉब्लेम असेल about AP, then the terms are taken as A minus 3D, then A minus D, then A plus D, आणि मग A plus 3D. आणि जर 5 टर्म्सचा प्रॉब्लेम असेल, ओके, then the terms are A minus 2D, A minus D, A plus D and A plus 2D. सो हे जे दोन फॉर्म्युले दिलेत आपण इथे, TN आणि SN आणि ह्या सर्व गोष्टी, नथिंग एल्स इज रिक्वायर्ड टू सॉल्व एनी प्रॉब्लेम अबाउट अरिथमॅटिक प्रोग्रेशन. ओके, so arithmetic progression is not at all a difficult issue. Always whenever you go for solving problems of arithmetic progression or geometric progression, rigorous calculation abilities are needed. That is obvious. But in general, the topic is not difficult. Topic is very simple. Okay. So this is about arithmetic progression and all that. We will try to solve certain problems about arithmetic progression, which will in which we will use all these ideas that we have learned, right? And there are many problems also, but that geometric progression we have not yet studied. And actually as arithmetic progression has been done by you in your 10th standard, at this juncture they don't expect you to solve some problems from arithmetic progression, because it is already done by you in previous year. But still there can be some problems where they will ask you about arithmetic progression. If they are there, we will try to solve them. Generally what happens now is they will ask you certain problems which take the what we can say ideas from arithmetic progression and ideas for geometric progression, right? So before going for any problem solving etc., we will look into the matter of geometric progression. Okay, and then combiningly we can solve certain problems. Okay, so what is geometric progression? That I will talk about first. Okay, so geometric progression. Geometric progression and arithmetic progression, there is a basic difference. Okay, this is also a sequence. आपण तिथे डेफिनेशन काय दिली होती की nth टर्म आणि त्याच्या आधीची म्हणजे n-1th टर्म यांचा डिफरन्स कायम कॉन्स्टंट असणार फॉर ऑल n. आता इथे काय म्हणतो आपण, अ सिक्वेन्स Tn is called geometric progression if for all n belonging to capital N, Tn divided by Tn-1 is constant. काय होतंय बघा, nth टर्म आणि डिवायडेड बाय n-1th टर्म. म्हणजे समजा 10वी टर्म मी घेतली, n10 घेतला मी इथे, तर 9वी टर्म 10वी भागिले 9वी हा रेशो कायम कॉन्स्टंट असणार कुठल्याही n साठी, फॉर ऑल n. इथे आपण म्हणतोय बघा, फॉर ऑल n बिलॉंगिंग टू कॅपिटल N, Tn अपॉन Tn-1 इज कॉन्स्टंट. गुड, सो आय होप यू अंडरस्टूड. मग आता एक्झाम्पल्स बघा, म्हणजे मग काय होणार बघा. सपोज आय स्टार्ट विथ 2, आय मल्टिप्लाय धिस बाय 3, सो आय गेट 6. अगेन आय मल्टिप्लाय बाय 3, आय गेट 18. अगेन आय मल्टिप्लाय बाय 3, आय गेट 54. अगेन आय मल्टिप्लाय बाय 3, आय गेट 162 अँड सो ऑन. दिस इज जॉमेट्रिक प्रोग्रेशन. कारण बघा, तुम्ही जर 18ला 6ने भागलं तर 3 मिळणार, 54ला 18ने भागलं 3 मिळणार, 162ला 54ने भागलं 3 मिळणार, अँड सो ऑन. अंडरस्टूड. सो दिस टाइप ऑफ प्रोग्रेशन्स are called geometric. This type of sequences we can say are called geometric progression. पुढच्या टर्मला आधीच्या टर्मने भागलं की जो रेशो येतो तो कॉन्स्टंट आहे, then it is geometric progression. For example, suppose another example we will take. Suppose I take 1, 2, 4, then 8, then say 16, then say 32, then say 64, 128, okay, and so on. See, this is also geometric progression. Why?
because you take division of two consecutive terms. Next term minus previous term, 16 upon 8, 2. 32 upon 16, 2. 64 upon 32, 2. 128 upon 64, 2. So here constantly we are getting same ratio. So such a sequence is geometric progression. मग आता जसं अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये आपण फर्स्ट टर्म ए आणि कॉमन डिफरन्स डी घेतला, तसा इथे आपणाला फर्स्ट टर्म ऑफ जीपी, ओके, फर्स्ट टर्म ऑफ geometric progression is say a and common ratio, त्याला आपण मगाशी आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये कॉमन डिफरन्स म्हटलं, आता हा कॉमन रेशो अँड इट इज आर. कॉमन रेशो इज डिनोटेड बाय आर. त्यामुळे इन जनरल जॉमेट्रिक प्रोग्रेशनच्या टर्म्स कशा होणार, पहिली टर्म ए, नंतर मग ए आर, नंतर मग ए आर स्क्वेअर, मग ए आर क्यूब एटसेट्रा, ए आर रेस टू 4 and so on. So you can observe here that whenever you are writing second term, power of r is 1. Whenever you are writing third term, power of r is 2. Whenever you are writing fourth term, power of r is 3, and so on. So whenever I am writing, see, this is t1 first term, this is t2 second term, this is t3 third term, t4, this is t5. So if you observe pattern that is hidden here, you can say that tn is a into r raised to n minus 1 and so on. Tn is a into r raised to n minus 1. So this is the formula for nth term of geometric progression. Understood? Nth term. So we can means we will first do all the things and then we will consolidate the formula. But this is first formula that you got. Tn is equal to a into r raised to n minus 1 for all n belonging to capital. What is this tn? nth term. कुणाची nth term? Geometric progression ची. a म्हणजे काय? त्यातली फर्स्ट टर्म. r म्हणजे काय? कॉमन रेशो. ओके, म्हणजे आता हे जे जॉमेट्रिक प्रोग्रेशन आहे त्याच्यामध्ये बघा, 2 ही पहिली टर्म आहे, 6 दुसरी टर्म, 18 तिसरी टर्म. म्हणजे ह्याच्यामध्ये ए किती आहे बघा, या प्रॉब्लेमच्या बाबतीमध्ये यू नो ए इज 2 आणि आर किती आहे 3. 2 ला 3 ने गुणल्यावर 6 मिळते, 6 ला 3 ने गुणल्यावर 18 मिळते, 18 ला 3 ने गुणल्यावर 54 मिळते. म्हणजे 3 हा कॉमन रेशो झाला. मग आता इथे मला समजा टी एनचा फॉर्म्युला काढायचा आहे, तर मी काय लिहिणार बघा, टी एनचा फॉर्म्युला ए इंटू आर रेस टू एन मायनस 1 हा जनरल फॉर्म्युला आहे. whenever I do not know what is a and r, but now I know that a is 2, so this is 2 into 3 raised to n minus 1. this is the formula. आणि मग ह्याच्यामध्ये n ची किंमत टाका. समजा तुम्हाला 10वी टर्म काढायची तर n 10 टाका, म्हणजे 2 into 3 raised to 10 minus 1. t10 काय येईल बघा, t10 will be 2 into 3 raised to 10 minus 1 which is 9. Don't calculate 3 raised to 9, it is very big number. t25, what will be that? 25th term, it will be 2 into बघा फॉर्म्युला काय, 2 into 3 raised to n minus 1. मग n च्या ऐवजी 25 टाका, so 3 raised to 24 and so on. अंडरस्टूड? म्हणजेच काय झालं, तुम्हाला कुठलीही टर्म काढण्यासाठी हा फॉर्म्युला वापरता येतो. म्हणून ह्याला म्हणतात जनरल टर्म of the geometric progression. General term is always written in terms of n, and once you put the value of n, you will get the particular term. That is why this is general term. So this is all about nth term of the geometric progression. Okay, now what next? Next issue is we have to calculate formula for sum of n terms of geometric progression. So I will derive the formula for सम ऑफ, इथे समचं स्पेलिंग नोट करा, SUM, इट इज नॉट SOME. सम म्हणजे ॲडिशन या अर्थाने. सम ऑफ फर्स्ट n टर्म्स ऑफ geometric progression. Okay, so let A be first term and R be common ratio. R be common ratio of geometric progression.
A be the first term, R be the common ratio of geometric progression. Then Sn is equal to Sn, let Sn denote sum of first n terms of GP. Naturally, where the first term is A and common ratio is R. Then Sn is equal to what? It is A first term, then AR second term, then AR squared third term, AR cube fourth term, and so on. Finally, last term will be A into R raised to n minus 1. Right? Say this is result 1. Now what you do is multiply this result 1 by R on both sides. So R into Sn. So मला पहिल्या A ला R ने गुणलं पाहिजे. So I get AR. So I will write it below AR. Then second term AR, we will multiply it by R. So you get AR squared. So you will write it here. Then again multiply by R. So AR squared आहे दुसरी टर्म, त्याला R ने मल्टिप्लाय करणार. So AR cube. ओके, प्लस अँड सो ऑन. आता ह्याच्या आधीची टर्म काय असणार बघा, AR रेस टू n मायनस 2, त्याला मी R ने मल्टिप्लाय करणार, म्हणजे ते होईल AR रेस टू n मायनस 1. आणि या टर्मला सुद्धा R ने गुणल्यानंतर मला मिळणार AR रेस टू n. दिस इज सेट 2. ओके, नाव व्हॉट वी विल डू इज सबट्रॅक्ट 1 मायनस 2, म्हणजे ते आपल्याला डिफरन्स काढायचा आहे. कशाचा? 1 मायनस 2. मग हे Sn, सो व्हॉट आय एम डुईंग, 1 मायनस 2 इम्प्लाईज लेफ्ट हँड साईड काय होणार बघा, Sn मधून Rsn वजा करतोय आपण, Sn मायनस Rsn. आणि राईट हँड साईड काय होईल, इथे A मधून मला वजा करायला काहीच नाही, त्यामुळे A विल बी देअर. AR कॅन्सल होतील, AR स्क्वेअर कॅन्सल होतील, AR क्यूब कॅन्सल, ऑल सच टर्म्स अप टू धिस AR रेस टू n मायनस 1. आणि ही जी टर्म आहे, ही टर्म आणि ही टर्म दोन्ही या कॅन्सल होतील. बट दिस विल नॉट बी कॅन्सल. तर इथे वर काहीच नाही ना. सो इथे काय आहे, प्लस काय आहे बघा, 0 आहे, त्यातून ही वजा करणार आपण, म्हणजेच मायनस AR रेस टू n असं उरेल. मग त्याच्यामुळे इथे बघा Sn मायनस Rsn, सो आय कॅन टेक Sn कॉमन, कंसामध्ये होईल 1 मायनस R, आणि इकडे होईल A कॉमन घ्या, 1 मायनस R रेस टू n. मग आता Sn किती झालं बघा, मग त्याच्यामुळे A इंटू 1 मायनस R रेस टू n डिवायडेड बाय 1 मायनस R. Sn इज A इंटू 1 मायनस R रेस टू n अपॉन 1 मायनस R. Also, you can write this as A into R raised to n minus 1 upon R minus 1. Anyway, it is okay now. A 1 minus R raised to n, you just multiplied it by 1 minus 1. So you got R raised to n minus 1. But as numerator is multiplied, denominator also you multiply by R minus 1. So the thing is done. So this is how this formula is developed. Formula about sum of first n terms of geometric progression. I hope you understood this. So now we have two formulae about geometric progression. First is nth term formula, Tn, general term असं म्हणणार आपण, आणि हे sum of first n terms of geometric progression. आता ह्याच्यात सुद्धा काय केलं जातं, if R is less than 1, use the first formula. Say this is first formula suppose and this is second formula. कसं आहे बघा, R जर less than 1 असेल तर मग हे 1 मायनस R हे पॉझिटिव्ह येणार ना. 1 पेक्षा R लहान आहे, त्यामुळे 1 मायनस R, मोठ्या क्वांटिटीतून लहान क्वांटिटी वजा केली की पॉझिटिव्ह येतं उत्तर, आपल्याला माहिती आहे. सो इन दॅट केस दिस फॉर्म्युला इज यूज. सो फर्स्ट फॉर्म्युला. आणि ज्यावेळी R हे ग्रेटर दॅन 1 असेल, म्हणजे बघा R मायनस 1 त्यावेळी पॉझिटिव्ह होईल, म्हणून हा सेकंड फॉर्म्युला. असं काही गरज नाही आहे ॲक्च्युली, एनी फॉर्म्युला यू कॅन यूज. बट कन्व्हेन्शनली जेव्हा we are not comfortable with negative symbols, negative signs, so better keep a view that you will get positive terms, positive values, म्हणून ते करतात. समजलं ना. So when R is less than 1 you will use first formula, when R is greater than 1 you will use second formula. This is what they expect from you. Okay, so this is sum of n terms असा हा विषय झाला. त्याच्यानंतर मग आपण जरा पुढे जाऊया अजून. ओके,
आता आपण काय बघणार बघा, की जसं आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये म्हटलं तसंच जॉमेट्रिक प्रोग्रेशनच्या बाबतीत सपोज दे आस्क यू द प्रॉब्लेम अबाउट 3 टर्म्स, problems that there are 3 terms in geometric progression satisfying certain conditions, then find those 3 terms. In this case the terms that you take will be a upon r, a आणि a into r. अरिथमॅटिक मध्ये कसं केलं होतं आपण, a minus d, a आणि a plus d. इथे a upon r, a आणि a r. If you are asked 4 terms, problem related with 4 terms, then the terms are taken as a upon r cube, then what, a upon r, then a into r, and a into r cube. And when they ask you problem about 5 terms, right, then the terms are a upon r squared, then a upon r, then a, then ar, and then ar squared. This is how the terms are asked. This is how the terms are written, and then you can calculate. Then you can calculate whatever conditions are given, use them. तेव्हा ह्या 3 गोष्टी आता लक्षात घ्या. एक म्हणजे हे झालं, त्याच्यानंतर TN चा फॉर्म्युला जॉमेट्रिक प्रोग्रेशनमध्ये. व्हॉट इज दॅट? a into r raised to n minus 1 for all n belonging to capital N. आणि Sn चा फॉर्म्युला, इट इज व्हॉट, a into r raised to n minus 1 upon r minus 1, or it can be a into 1 minus r raised to n divided by 1 minus r, depending on whether r is less than 1 or r is greater than 1. हे त्याचे फॉर्म्युले झाले. दिस इज ऑल अबाउट जॉमेट्रिक प्रोग्रेशन. नाउ वेन यू कम टू, म्हणजे पुन्हा एकदा रिवाइज करतो मी, अरिथमॅटिक प्रोग्रेशनच्या मध्ये TN चा फॉर्म्युला काय होता, a प्लस n मायनस 1 इंटू डी, आणि Sn चा फॉर्म्युला काय, तर n बाय 2 इंटू ब्रॅकेट 2a प्लस n मायनस 1 इंटू डी. अर्थात कसं आहे बघा, हे तुम्हाला असं पण लिहिता येतं ना, n बाय 2 इंटू ब्रॅकेट a प्लस n मायनस 1 इंटू डी. आणि हे जे a प्लस n मायनस 1 इंटू डी आहे ते TN आहे. म्हणजेच काय झालं बघा, n बाय 2 इंटू ब्रॅकेट a प्लस TN असाही हा फॉर्म्युला लिहिता येतो. म्हणजे फर्स्ट टर्म प्लस nth टर्म यू ॲड अँड डिवाइड बाय n बाय 2. म्हणजे बघा आता इथे तुम्हाला समजा अरिथमॅटिक प्रोग्रेशन दिलेलं आहे, 5, 8, 11, 14, ओके, देन 17. बघा 3 ने ॲड करत आपण, 5 आणि 3 8 आणि 3 11 आणि 3 14 आणि 3 17 आणि 20. आता समजा ह्या 1 2 3 4 5 6 टर्म्सची मला बेरीज करायची, म्हणजे माझ्या n 6 आहे. मग हा सर्व फॉर्म्युला वापरण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, 6 भागिले 2, कारण बघा n अपॉन 2, आणि मग ब्रॅकेटमध्ये काय, पहिली टर्म आणि 6वी टर्म. पहिली टर्म 5 आहे, 6वी टर्म 20 आहे, म्हणजे ते किती झालं, 25 झालं. 25 गुणिले 6 150, आधी 6 भागिले 2 म्हणजे इथे 3च झालं ना, म्हणजे हे 75 आलं. सो इमिजिएटली यू कॅन कॅल्क्युलेट. बघा 5 आणि 8 13 आणि 11 24 आणि 14 38 आणि 17 45, 38 आणि 17 55 आणि 20 75 ॲडिशन आलं. सो दिस इज अनदर फॉर्म्युला, फर्स्ट टर्म प्लस nth टर्म डिवायडेड or multiplied by n by 2. This is also sum of first n terms of arithmetic progression. So lots of variations can be done and you should be aware of these variations. This is very very important. आपण वेगवेगळ्या काय काय गोष्टी करतो आहोत हे नीट आपल्याला माहिती पाहिजे. कुठला फॉर्म्युला कधी वापरायचा याचं चांगलं अंडरस्टँडिंग पाहिजे. r ग्रेटर दॅन 1 असताना कुठला वापरायचा, जॉमेट्रिक प्रोग्रेशनच्या समच्या बाबतीत. r लेस दॅन 1 असताना कोणता वापरायचा, एटसेट्रा एटसेट्रा. सो तुम्हाला असं एक वर्सटाईल आता व्हायला पाहिजे. 11वी 12वीचं मॅथमॅटिक्स सोपं नाही आहे. ॲट द सेम टाईम इट इज नॉट ॲट ऑल डिफिकल्ट इफ यू अप्लाय युअर सेल्फ. आणि खूप प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. प्रॅक्टिसशिवाय हे 11वी 12वीचं मॅथमॅटिक्स आपल्याला झेपवता नाही येणार. लॉट्स ऑफ प्रॉब्लेम्स वी मस्ट सॉल्व. देन ओनली वन फाईन डे विल कम वेअर यू कॅन से दॅट यू कॅन डू द प्रॉब्लेम्स विच आर एक्सपेक्टेड फ्रॉम यू. ओके, so we will continue in the next lecture. I hope you enjoyed this lecture. Thank you.